नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आता फोटो ट्रान्झिशन लिरिकल मूव्हिंग व्हिडिओ बघितला असेल की किती खतरनाक झालेला आहे. आणि यावाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की कशा प्रकारे आपला जो फोटो आहे त्या फोटोला मी इथे ट्रान्झिशन इफेक्ट दिलेला आहे. सोबतच आपलं जे काही लिरिक्स आहे बघू शकता कशा प्रकारे रोटेट होत आहे आणि त्याला देखील आपण शाईन इफेक्ट अप्लाय करून दिला. जर तुम्ही अजूनही आपल्या यावाल्या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलं ते सर्व मटेरियल पासवर्ड प्रोटेक्टेड आहे आणि याचा जो काही पासवर्ड आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्येच भेटून जाणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसलीही अडचण येत असेल तर मग तुम्ही आपला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ बघू शकता. यावाल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास सगळे काही सांगितलंय की कशा प्रकारे तुम्ही आपलं मटेरियल डाउनलोड करू शकता. ओके, तर त्यावाल्या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तर तो वाला व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या. त्याच्यामुळे होणार काय, जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही. की तर चला मित्रांनो, आता जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, काय अशा प्रकारची एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. सर्वात अगोदर तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन आणि दुसऱ्या नंबरला जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे नॉड व्हिडिओ एडिटर. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जो काही लिरिकल व्हिडिओ तुम्ही बघितला होता त्यावेळेला लिरिकल व्हिडिओला आपण ग्लो स्कॅन इफेक्ट अप्लाय करणार आहोत. आणि मित्रांनो, तो जो काही ग्लो स्कॅन इफेक्ट आहे तो इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली आपण नॉड व्हिडिओ एडिटर ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. आणि मित्रांनो, नॉड व्हिडिओ एडिटर या ॲप्लिकेशनवर आपण अगोदरच 5 व्हिडिओ एडिट केलेले आहेत. जर तुम्ही ते 5 व्हिडिओ बघितले नसेल तर त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तर ते व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या. खूप कडक असे व्हिडिओ झालेले आहेत. तर आता सर्वात अगोदर तुम्हाला इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचा. मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून जो काय आपला बीट मार्क, शेक इफेक्ट जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील सर्व प्रोजेक्ट इथं इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. आणि या सर्वांची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreation वर भेटून जाणार आहे. आता सर्वात अगोदर आपला जो काही बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला सिम्पली तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस इथं असणार आहे. आता यावाल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सर्व काय आपल्या ग्रुप लेअर तुम्हाला इथे दिसत असतील. तर या ग्रुप लेअरमध्ये सिम्पली तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा. ओके, हे सर्व काही लेअर्स आहेत त्या लेअर्सला मी सिम्पली ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर त्याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा आहे. तर आता फोटो ॲड करण्यासाठी सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे आणि या पहिल्या ग्रुप लेअरवर टॅप करायचा आहे. ग्रुप लेअरवर टॅप केल्यानंतर ॲडिट ग्रुपमध्ये यायचं आहे आणि प्लसवर टॅप करायचा आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर मित्रांनो, सर्वात पहिला जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. बघू शकता हा फोटो मी इथे ॲड करून दिला आहे. फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रोल करायचं. ओके, म्हणजे हा जो फोटो आहे तो तुम्हाला सेंटरलाच ठेवायचा आहे. ठीक आहे, आता बॅक यायचा. ओके, बॅक आल्यानंतर बघू शकता सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. आता 3 डॉटवर टॅप करायचं आणि पुन्हा अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता सिम्पली बघू शकता जो काही फोटो आहे तो इथं आलेला आहे. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे त्याला ट्रान्झिशन इफेक्ट देखील तुम्हाला ते दिसत असेल. ओके, तर काय अशा प्रकारे पुढच्या ग्रुपच्या लेअरवर टॅप करायचा, ॲडिट ग्रुपमध्ये यायचा आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन सिम्पली पुढचा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथे ॲडजस्ट करून द्यायचा. तर काय अशा प्रकारे सिम्पली जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला जेवढे काही लेअर ॲडजस्ट करून दिले आहेत, जेवढे काही ग्रुपच्या लेअर मी तुम्हाला इथे ॲडजस्ट करून दिले आहेत त्या लेअरमध्ये तुम्हाला सिम्पली तुमचा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला ॲड करून द्यायचा. ओके, आता बघू शकता ही जी काही पुढची लेअर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यायचं आहे आणि सिम्पली जो काही पुढचा फोटो आहे तो पुढचा फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. ओके, बघा मित्रांनो, हा फोटो मी इथे ॲड करून देतो. बॅक येतो, बॅक आल्यानंतर आता पुन्हा राईटला यायचं आहे. राईटला आल्यानंतर बघू शकता इथून तो फोटो आहे तो फोटो मी इथे ॲड करून दिला आहे. फोटो ॲड केल्यानंतर बघू शकता जो फोटो आहे तो खूप मोठ्या साईजमध्ये आला आहे. तर तुम्हाला करायचं काय, त्याच्यावर टॅप करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. सिम्पली लेफ्ट साईडच्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आणि राईट साईडला स्क्रॉल करून सर्वात अगोदर तर त्या फोटोला बारीक करायचा आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली तो फोटो तुम्हाला वरती घेऊन जायचा आहे. आता तुम्हाला करायचं का, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला करायचं का तर त्याला परफेक्टली फुल स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर काय अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला मॅन्युअली तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे तो ॲनिमेशन कीवर येऊन ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला प्रत्येक ग्रुपवर टॅप करायचा आणि एडिट ग्रुपमध्ये येऊन फोटो ॲड करून द्यायचा. बघू शकता तुमचा जो काही फोटो आहे तो तुम्हाला इथं बारीक साईजमध्ये दिसत असेल. तर अशा प्रकारचा इंटरफेस आल्यावर तुम्हाला घाबरून जायची काही गरज नाही आहे. तुम्हाला करायचं काय, सिम्पली 3 डॉटवर टॅप करायचा आहे आणि पुन्हा अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचा. ओके, याच्यामुळे होणार काय तर जो काही फोटो आपला बारीक झाला होता
तो फोटो एकदम परफेक्टली हाय त्या साईज म्हणजे ओरिजिनल रेशोमध्ये इथं येणार आहे। तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही ग्रुपच्या लेअर मी तुम्हाला ॲड करून दिल्या होत्या त्या ग्रुपच्या लेअरमध्ये मी सर्व काही फोटो आहेत ते फोटो मी शेवटपर्यंत ॲडजस्ट करून दिले आहेत। तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही ग्रुप आहेत त्या ग्रुपवर टॅप करून एडिट ग्रुपमध्ये येऊन तुम्हाला काय अशा प्रकारे बघू शकता जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला शेवटपर्यंत ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। आता मित्रांनो हे फोटो ॲडजस्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता इथं मधोमध मी तुम्हाला खूप सारे बीट दिले आहेत। इथं बघू शकता तुम्ही 9.21 सेकंडच्या पुढे तुम्हाला इथं खूप जास्त कमी साईजचे बीट तुम्हाला इथं दिसत असतील। तर या बीटमध्ये देखील तुम्हाला फोटो ॲड करून द्यायचे आहेत। ओके काय आता सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली फोटो सिरीज ॲडजस्ट करून बॅक यायचा पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके तर काय अशा प्रकारे बघू शकता इथं जवळपास शेवटपर्यंत तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे 12 सेकंडपर्यंत मी तुम्हाला इथे बीट मार्क करून दिले आहेत। तर या बीटमध्ये तुम्हाला सिम्पली तुमचे जे काही फोटो आहेत ते फोटो देखील तुम्हाला इथे ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके तर चला मित्रांनो आता इथे देखील मी जे काही फोटो आहेत ते फोटो मी इथे ॲडजस्ट करून देतो। ओके तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि काय अशा प्रकारे सिम्पली 12 सेकंडपर्यंत इथं जेवढे काही बीट आहेत त्या बीटमध्ये सिम्पली तुम्हाला फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे इथं जेवढे काही कमी साईजचे बीट होते तर त्या बीटमध्ये देखील मी सर्व काही फोटो इथे ॲडजस्ट करून दिले आहेत। तर हे सर्व बीट 12 सेकंडपर्यंत होते तर इथे देखील मी फोटो ॲडजस्ट करून दिले आहेत। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर सिम्पली तुम्हाला इथं 12.56 सेकंड येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन आता सिम्पली मी तुम्हाला इथे एक व्हिडिओ दिलेला आहे तर तो वाला व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा व्हिडिओ असणार आहे। सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे। आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली तुम्हाला इथून बॅक येऊन ते सर्व स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर सिम्पली प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तिथे मी तुम्हाला एक ब्लॅक शॅडो पीएनजी दिला आहे तर तो वाला पीएनजी सिम्पली तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। तर मित्रांनो हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा जो काही पीएनजी आहे तो तुम्हाला एकदम खाली काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके बघू शकता मी इथे ॲडजस्ट करून देत आहे। आता सिम्पली तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आहे शेवटला येऊन हा जो काही पीएनजी आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा आहे। सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथे तुम्हाला एक वेगनेट पीएनजी मी तुम्हाला दिला आहे तर तो वाला वेगनेट पीएनजी देखील तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। ठीक मित्रांनो हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा जो काही पीएनजी आहे तो तुम्हाला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे बॅक यायचा आहे आणि शेवटला येऊन या पीएनजीला तुम्हाला लांबवून द्यायचा। ओके आता बॅक यायचा आहे बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं का 9.13 सेकंडवर यायचा आहे प्लसवर टॅप करायचा इथे तुम्हाला एक चौकोनी शेप सिलेक्ट करायचा आहे। यावेळेस शेपला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला सिम्पली तुम्हाला फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे बॅक यायचा आहे आणि तुम्हाला करायचं आहे का तर हा जो काही शेप आहे तो शेप तुम्हाला सिम्पली 12.56 सेकंडपर्यंत लांबवून द्यायचा आहे। कलर अँड फीलमध्ये यायचा इथून तुम्हाला ब्लॅकिश कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे बॅक यायचा आहे। आता तुम्हाला करायचं का इफेक्टमध्ये यायचं आहे ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे ओपेसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन तर इथून तुम्हाला पल्स ओपेसिटी नावाचा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। मित्रांनो हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करून इथली जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती फ्रिक्वेन्सी तुम्हाला इथं 9वर सेट करून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे बॅक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे आणि इथली जी काही ओपॅसिटी आहे ती तुम्हाला बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं 46वर सेट करून देत आहे। तुम्ही तुमच्या हिशोबाने देखील ओपॅसिटी ॲडजस्ट करू शकता। ओके आता बॅक यायचं आहे बॅक केल्यानंतर आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली तुम्हाला याच्यामध्ये जे काही लिरिक्स आहे आपलं ते लिरिक्स तुम्हाला इथे ॲड करून द्यायचं। तर मित्रांनो लिरिक्स ॲड करण्यासाठी तुम्हाला करायचं काय इथून बॅक यायचं आहे बॅक केल्यानंतर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला आणखी एक प्रोजेक्ट दिला आहे तर यावाल्या प्रोजेक्टचं नाव आहे लिरिक्स एडिट प्रोजेक्ट। तर याच्यामध्ये मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत सर्व काही लिरिक्स आहे आपले ते सर्व लिरिक्स मी तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲड करून दिले आहेत। तर याच्यामध्ये तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे लेफ्ट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथं 6 सेकंडच्या पुढे तुम्हाला इथं माझ्या चॅनलचं नाव दिसून जाणार आहे तर त्याच्यावर टॅप करायचं आहे एडिट टेक्स्टमध्ये त्याला कट करून तुमच्या चॅनलचं नाव देखील तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता। ओके आता सिम्पली मी इथून बॅक येतो आता इथे जेवढे काही टेक्स्टचे लेअर आहेत त्या लेअरला तुम्हाला एक फॉन्ट द्यायचा आहे तर तो मला फॉन्ट देण्यासाठी सिम्पली त्या लेअरवर टॅप करायचं आहे एडिट टेक्स्टमध्ये आलं तर हे जे काही ऑप्शन दिसतंय त्याच्यावर टॅप करायचं इथं व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये यायचं आहे 3 डॉटवर टॅप करून सिम्पली इथं इम्पोर्ट फॉन्टचं एक ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे त्याच्यावर टॅप केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक फॉन्ट दिला आहे तर तो वाला फॉन्ट तुम्हाला अगोदर डाउनलोड करून द्या। तर मित्रांनो यावाल्या फॉन्टचं नाव आहे ॲक्वेस्ट स्क्रिप्ट तर या नावाचा एक फॉन्ट असणार आहे सिम्पली त्या फॉन्टला तुम्हाला काय अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे। फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर वरती सर्चवर तुम्हाला सिम्पली सर्च करायचं आहे एक्सी। ओके तर सिम्पली एसी सर्च केल्यानंतर बघू शकता जो काही पहिला फॉन्ट आहे ॲक्वेस्ट स्क्रिप्ट नावाचा जो काही फॉन्ट आहे तो इथं आलेला आहे तर सिम्पली त्याच्यावर टॅप करून तो फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं। ओके तर काय अशा प्रकारे इथं जेवढे काही लेअर असतील त्या सर्व लेअर्समध्ये तुम्हाला जो काही फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला जे सिम्पली सिलेक्ट करून द्यायचा। ओके
तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली सर्व लेयर्समध्ये जो काही फॉन्ट आहे तो मी दिलेला फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा. ओके, आता हे सर्व फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली वरती एक्सपोर्टवर जाऊन सिम्पली हा जो काही लिरिकल व्हिडिओ आहे तो लिरिकल व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा वाला व्हिडिओ मी अगोदरच एक्सपोर्ट करून ठेवला आहे, त्यामुळे मी सिम्पली इथून बॅक येतो, पण तुम्हाला यावाल्या व्हिडिओला सिम्पली इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, आणि मित्रांनो हा वाला व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर आता तुम्हाला करायचं का इथून बॅक यायचं आहे आणि सिम्पली नॉट व्हिडिओ एडिटर ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हे वाला ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे न्यूच्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय तर इथला जो काही रेशिओ आहे त्या रेशिओवर टॅप करून कस्टमर यायचा आहे. कस्टमर आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथलं जे काही रिझॉल्युशन आहे ते तुम्हाला इथं 1080वर सेट करायचं. ओके, बघा मित्रांनो मी इथं 1080वर सेट करून देतो. आता सिम्पली इथलं जे काही 720 तुम्हाला इथे दिसत असेल त्याला कट करायचं आहे आणि इथे तुम्हाला 1350 म्हणजे जो काही आपला इंस्टाग्रामचा पोर्ट्रेट साईज रेशिओ आहे तो रेशिओ तुम्हाला इथे सिलेक्ट करून द्यायचा. ओके, आता एवढे केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर इथं प्लसवर टॅप करायचं आहे. इथं तुम्हाला काय मीडियामध्ये यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि आत्ता जो व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून एक्सपोर्ट करून घेतला आहे तो वाला व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, बघा मित्रांनो जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं आलेला आहे आणि आता यावाल्या व्हिडिओला तुम्हाला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो वाला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली इथं प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे. आता तुम्हाला ॲसेट स्टोअरचं एक ऑप्शन भेटणार आहे, तिथे यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला ग्लो स्कॅन नावाचा जो काही इफेक्ट तर तो वाला इफेक्ट सिम्पली तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा. ओके, बघा मित्रांनो हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली मला ही जी काही पांढरी लाईन आहे बघू शकता, तुम्हाला एक खाली पांढरी लाईन दिसत असेल तर ती जी काही पांढरी लाईन तुम्ही काय अशा प्रकारे कुठेही घेऊन जाऊ शकता. तर सिम्पली तुम्हाला त्या पांढऱ्या लाईनला थोडंसं पुढं आणायचं. पुढं आणल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला आपलं जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला इथे दिसत असेल तर तुम्हाला करायचं का तर इथली जी काही इव्हॅल्युशन आहे ते इव्हॅल्युशन तुम्हाला वरती स्क्रॉल करून काय अशा प्रकारे 64वर मी सेट करून देत आहे. ओके, तर बघा मित्रांनो तुम्हाला तुमच्या टेक्स्टनुसार सिम्पली इथे ॲडजस्ट करून द्यायचं. आता मी त्याला 64वर ॲडजस्ट करून देत आहे. आता सिम्पली ती जी काही ॲनिमेशन की आहे बघू शकता ही ॲनिमेशन की पकडायची आहे आणि त्याला सर्व स्टार्टिंगला ॲडजस्ट करून द्यायचं आहे आणि इथली जी काही पांढरी लाईन आहे त्या पांढऱ्या लाईनला शेवटला आणायचं आहे. इव्हॅल्युशन आहे आणि इथलं जे काही इव्हॅल्युशन आहे तुम्हाला वरती स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला इथं 73वर ॲडजस्ट करून द्यायचं. ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली स्कॅटरिंगचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आणि इथली जी काही आणि सिम्पली तुम्हाला याला 5वर सेट करून द्यायचं आहे. आता तुम्हाला इथे जी काही इंटेन्सिटी आहे ती तुम्हाला 3वर सेट करून द्यायची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केलं ब्लू कलरच्या ऑप्शनवर टॅप करायचा आणि इथला जो काही कलर आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे लाल कलर सिलेक्ट करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारचं जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला ते दिसून जाणार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचा इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे. ओके, आता एवढं केल्यानंतर बघू शकता जे काही परफेक्टली तुम्हाला लिरिक्स दिसत असेल. आता तुम्हाला करायचं काय सिम्पली तुम्हाला इथं हे जे काही शेअरचा आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करायचं आणि इथं ग्रीन कलरचं जे काही बटन आहे त्याच्यावर टॅप करून हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला व्हिडिओ मी अगोदरच एक्सपोर्ट करून ठेवला आहे. आता मी सिम्पली इथून बॅक येतो. ओके, पण तुम्हाला हा वाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो तो वाला व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्या. तर मित्रांनो अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपण इथं बीटमार्क प्रोजेक्टमध्ये जे काही एडिटिंग केली होती सिम्पली त्या बीटमार्क प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला करायचं काय सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता जो काही व्हिडिओ आपण नॉट व्हिडिओ एडिटर ॲप्लिकेशनमधून एक्सपोर्ट करून घेतला आहे त्यावाला व्हिडिओला सिम्पली तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा आहे. तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काही व्हिडिओ आहे तो इथं आलेला आहे. आता सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये लाईटनमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला लाईटनवाला ऑप्शन सिलेक्ट करून बॅक यायचा आहे. इथं तुम्हाला साऊंडच्या ऑप्शनमध्ये यायचं आणि इथला जे काही साऊंड आहे तो तुम्हाला इथं 0वर सेट करून द्यायचा. ओके, तुम्हाला इथं सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करायचा आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून सिम्पली तुम्हाला इथे एक लाईट ओव्हरला इफेक्ट ॲड करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा लाईट ओव्हरल इफेक्ट असणार आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा आहे, लाईटनमध्ये यायचा आहे. याला लाईटनवर ॲडजस्ट करून बॅक आहे. आता सिम्पली तुम्हाला करायचं की तर जेवढे काही ग्रुपच्या लेअर आहेत त्या लेअरमधले जे काही इफेक्टच्या शेजारी तुम्हाला एक डोळ्याचा आयकॉन दिसत असेल तर त्याच्यावर टॅप करून हे जे काही इफेक्ट आहे ते तुम्हाला इथे एनेबल करून द्यायचे आहेत. ओके, तर काय अशा प्रकारे सर्व ग्रुपच्या लेअरवर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि जे काही इफेक्ट आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत आपण इथे जेवढे काही लेअर ॲडजस्ट केले आहेत ते सर्व लेअर्समधले तुम्हाला जे काही इफेक्ट आहे ते इफेक्ट तुम्हाला काय अशा प्रकारे या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून त्याला तुम्हाला एनेबल करून द्यायचा. ओके, तर एवढं केल्यानंतर जो काही व्हिडिओ आपला तो देखील इथं फायनली रेडी होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही ग्रुप होते त्या सर्व ग्रुपमधले जे काही इफेक्ट आहे ते इफेक्ट मी काय अशा प्रकारे या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून सर्व इफेक्ट मी इथे एनेबल करून दिले आहेत. तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे जवळपर्यंत इथे जेवढे काही ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपमधले इफेक्ट तुम्हाला एनेबल करून द्यायचे आहेत. तर मित्रांनो आता एवढे केल्यानंतर आपला हा जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला जो काही व्हिडिओ आजचा तो वाला व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाला व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.